सातारा जिल्ह्यातील फलटण शहरात उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असलेल्या एका तरुण महिला डॉक्टरने आत्महत्या केली असून तिच्या मृत्यूनंतर सापडलेल्या सुसाईड नोटमुळे या प्रकरणाने राज्यभरात खळबळ उडवली आहे। या सुसाईड नोटमध्ये त्या डॉक्टरने पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदने याच्यावर बलात्काराचे आणि मानसिक छळाचे गंभीर आरोप केले आहेत। इतकंच नाही तर डॉक्टरच्या हातावर लिहिलेल्या संदेशात तिने स्पष्टपणे म्हटलं आहे की तिला 4दा अत्याचार सहन करावा लागला आणि 21 वेळा तक्रार करूनही न्याय मिळाला नाही। या प्रकरणात 2 आरोपींची नावे पुढे आली आहेत। PSI गोपाळ बदने आणि प्रशांत बनकर, जो तिचा घरमालकाचा मुलगा आहे। पोलिसांनी प्रशांत बनकरला अटक केली असून फरार असलेला PSI बदने अखेर आज पोलीस ठाण्यात शरण आला आहे। या घटनेनंतर राज्यभरात संतापाची लाट उसळली आहे। डॉक्टर संघटना आणि महिला संघटनांनी निषेध नोंदवला असून दोषींना कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी केली आहे। राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशीचे आदेश दिले आहेत। फलटण डॉक्टर आत्महत्या प्रकरण आता केवळ गुन्हा नाही तर महिलांच्या सुरक्षिततेचा आणि न्यायव्यवस्थेवरील विश्वासाचा मोठा प्रश्न बनला आहे। राज्यभरातून आता एकच आवाज उठतोय, या डॉक्टरला न्याय मिळायलाच हवा।